विदर्भातल्या शेतकऱ्यांची विस्कटलेली आर्थिक घडी सावरायची असेल तर विदर्भाच्या मातीत उत्पादित होणाऱ्या शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग विदर्भात उभं करणं गरजेचं आहे असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड इथं नव्यानं उभारण्यात आलेल्या बालाजी सहकारी सूतगिरणीचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झाला त्यावेळी ते बोलत होते. शेती व्यवसायाला बळकटी देणाऱ्या पूरक धंद्यांची विदर्भात नेहमीच वानवा राहिली असल्यामुळे इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत विदर्भातला शेतकरी अजूनही आर्थिक संकटातच असल्याचं चित्र आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी तयार कपडा उद्योगही विदर्भात उभं करणं गरजेचं आहे. याकरता शेतकऱ्यांनी पुढाकार घेतल्यास आघाडी सरकार मदत करायला तयार असल्याचं पवार यावेळी म्हणाले. भंडारा जिल्ह्यातल्या मुरमाडी इथं तीन मुलींच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणी